किल्ल्यावर कोण कोणाचो किल्लो यो हेनी हेनी म्हणजे हे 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 म्हणजे कोण घो घो गोवाचो किल्लो हा माका ह्याच्यातला खयचा झाड देण्यासारख्या असं काय बघ कायचा नाही एक आमचा मेला तसला दिला होता. कवटीचा बिचा कलम तरी द्यावा हो एक परवाच्या धरला. याक परवाचा रोज मग माझ्याकडे कलम बघ ह्याचा चाफ्याचा असा रोज फुलाच फुला काय तुला सांगावं जावा ते फुलात फुला भेटतात थंयच जावा घेऊ लगेच धरतात की तू लगेच जलामदार जलामदार उभं झालं लगेच आयला खुळसाट. तर मंडळी काकांकडून आता पुष्पाकडे चाललो आहे आणि पुष्प ह्या काय वाटेतच दिसता काय काम करता बघा पोटी फुटता नुसता बघा पोटी फुटणारा पुष्प दाखवूक नको रोज तकडे बसा नसता आज पोटी फुटताना दाखवूक नको तकडे काका लाकडा पडतात तू हय पाठी भरून लाकडा आणतस खय काका बोलवलं नाही तुका चाय घेऊन माझ्याकडे निरोप देऊक सांगितले पुष्पक संग चाय पाठव ते त्यांना कोण चाय विचारित नाही म्हणून असं काय जातं ना हां काय रे गुणगुणता काय आहे एवढा बघ मास्की माझ्या होती आता तुझ्या गेली काहीच्या गावात ती मास्की ती पिटाळती का सध्या काजीचं काम नसतं तुका तर काळजी काय नाही काळजी काय नाही काजी राखूचा नाही मजा नाही मग ती एक वेगळीच मजा होती ना त्यापासून आमची काळजी आंबे धरले म्हणजे आम्ही व्हिडिओ दाखवल्यापासून आंबे धरलेत नाही ते अरे अच्छा अशी गंमत आहे काळजी नाही धरत आणि आंबे नाही गेल्या वर्षी ह्या आंब्यावरचे दाखवलेले ना आंबे यंदा ह्यो आंबो पण नाही धरलो वाटतं ना पिशवी हा पिशवी आहे त्याच्यात माका दे जरा 2 पिशवी त्याच्यात तसे मी बाबा नाही त्या काळजी पिशवी आहे काजी नको होत माका पिशी रिकामी माका नाही माहिती मी त्याच्यातली घेऊन जाईन मी तुका माहीत आहे डेंजर माणूस आहे मी त्या काळजी हां ठीक आहे सोड मग विषय सोड मग तू कोणी विचारल्यानंतर आपण सांगा नको माका माहीत नाही म्हणून सांग आणि मोकळा हो कळलं हां कोणी नेल्यान माका माहीत नाही तसं पण तू त्याच्यात नाहीच ना तुका सांगितलं फक्त पिशी होईया मागा ती पिशी कशी देणार काळजी जायचं तुझ्याकडे असतील ना माझ्या नाही बाबा आता 3-4 पिशव्यांसाठी मी दुकानात जाऊ की हां लॉटमध्ये घ्यायचे आहेत तर मग ठीक आहे आपल्याकडे ते बारकी आहेत माका ह्याच्यातला खयचा झाड देण्यासारख्या असं काय बघ कायचा नाही एक आमचा मेला तसला दिला होता कोणाक दिलेला तुका एक दिला माझ्याकडे राहुलच नाही का त्याचं सोड आम्ही इंटरेस्टेड नाही त्याच्यात दुसऱ्याचं काय सांग मी ना झाडांतून हां मग ठीक आहे तू हात वर करा बघ तू का कोणी विचारलं झाडं खायचं गायब झाली गो घरात असतंच तुका माहीत नाही किल्ल्यावर कोणाचो किल्लो यो पुणग्याचो पुणग्याचो की पुष्पाचो भारीच किल्लो बांधला हेनी हेनी म्हणजे हे म्हणजे कोण घो गोवाचो किल्लो हा पुष्पाचा गोवाचो किल्लो काहीतरी टाकली ना झडी काय टाक ह्या काय आहे गो केनात काय माहिती ऑइल की त्याला तुका सगळं माहिती असतं गो तुझ्या काय माहिती रे डॅम्बीस 1 नंबरचा पुणग्या पत्करला पण तू नाही नको ती बातमी अकडची तकडे करशील वही ती नाही करणार सोड नशीब सोडलंच बघ माका कळत ता गरम करता चाय चाय वित बोल पटकन काकांका वही काकांका त्या तकडे कोण नेता हे आपले कधीपासून ठॉक ठॉक तुका आवाज येत नाही होय जोरात गेलाय तर बघलंच नाही जाताना बघितलं हाक नाही मारलं वर काळजी होती मग हाक मारायची ना जाता तर जाऊ दे
थांबलं तर परत परेशान करीत ना. हम्म. हुशार असता तू. ते डोकं लागतं. तर तुझ्यापेक्षा हुशार मी आहे याचं काय माहीत नाही हा. आणि नेमकं इथे गावलं. मग पुणग्याने फुलवलाय भाजीचा मळा. कुठे आहे तो? तो तिकडे आहे. तिकडे आहे. पाठीमागे बघून येतो की. नको ते नंतर बघूया आपण. अरे ते गोकर्ण विकर्ण सगळं कट करून टाकलास. मग काय सगळं शुकशुकट केलास सगळं. काय मजा नाही. पुणग्याची बाग बगीचा दाखवून दाखवून तुम्ही आता काय ठेवलाच नाही बगीचात. बगीचेत कटक करून टाकू. एक एक आता फांदी मग नेऊची लागणार. माझ्याकडे तरी बगीचा फुलवते मी. फुलवलंच बगीचा. फुलवशी ही फुलवची. तिथे तर एक नंबर आहे फुलवली. कवटीचा बघा कलम तरी द्यावा. असं काय ताबती लागलेली कलम हा. होय. चांगला वास असता. इथं वास असता. वास असल्याशिवाय फुला धरतो काय कार प्रश्न तुझो. वास असल्याशिवाय फुलं नाही धरत. फुलं असल्याशिवाय वास येतात. असं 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 फुलं असल्याशिवाय उलटा असं. माका माहित नाही ना फुला धराक लागली की नाही. तर मी वास पहिले याक परवाच्या रोज एवढं स्लो हा. कलामा की काय हा. कलाम म्हणजे बस धराक कसला वाया कलाम. माझ्याकडे कलाम बघ ह्याचा चाप्याचा. असा रोज फुलाच फुला. काय तुला सांगावं. जावा त्या फुलात फुला भेटत थयच जावा घेऊ. आमच्याकडे तसं या तुमचं आज फुलणार. या ना या मग ह्या कसला कसला या चापा. पण कवटी चापवचा फुलला लगेच धरतात की तू लगेच जलमदार उभं झालं लगेच. काय खुळसाट. पण एकदा उभं झाल्यावर बरोबर चालाक लागलो ना. आज चाललंय 10 दिवसांनी चाललंय असं नाही हा. तू तसा तुझा तसा होता. लगेच त्याचा लगेच 4-5 कळे येऊ काय ह्या म्हणजे काय. ह्या म्हणजे काय लगेच वार्ता नाही. पण जेव्हा धराक लागल्यानंतर तर धरतय रे एकदम. तू म्हणतो ह्या एकदा एक धरता. ते दिवशी एक धरलेला. गेली 10 वर्षात तसंच आता तेवढाच उंची तुझ्यासारख्या. चालत चल ढापून नेते आज काहीतरी इल्याचा फायदा घेऊ करू. झाडा गोळा करू की का. तू का माहित विचारून नेण्यात मजा नाही. ती मजा येत नाही. डायरेक्ट ढापून नेण्यात आणि तकडे लावण्यात. मग तू तकडे येणार आणि बघणार अरे विनू मस्तच झाड आहे तुझं. हो तुझंच आता. मजा असते. झाडं पळवण्यात जीवनदान हे तुम्ही त्यांना पाणी पण नाही देत. मी तकडे त्यांना जोपासना किती असता ती बघ. तू काही जोपासना कर. त्याच्या मुळात ह्या करूचा लागता. पुणग्या विचार काय करूचा लागता. त्या फक्त बोलबच्चन करूच गेला पुणग्या. त्याच्या मुळात करूचं काम मी तकडे जाऊन करताय. कळला. संध्याकाळी गोवाक सांग तेल लाव. ताजी चा बंद कर. कमी तेल लाईन चांगलं. आता तुका लागला तर मी काय म्हणणार अजून. गोवाक सांग संध्याकाळी तेल लाव आणि काय म्हणणार. बरोबर म्हणलंय. काय वर्षीनी काय नाही. एक सांग वाजली तिथं तुका जाव्या मग पण 5 वाजले. 5 अरे मगापासून टाइम सांगतोय. पण तू 5-5 मिनिटात मग टायमाच याच्यात बसशील तर उपयोग काय. काही तुका या करू जाऊचा हजेरी लाव जाऊचा नानी हो. तुझं आता 6:30 वाजता. 5:30 1 तास आधी पाणी बिनी तापून ठेवचं लागतं. हां बाबलो तर बोलतात आग अजून पेटू घेत नाही. म्हणजे ती 1 तास आधी तू प्रोसेसमध्ये असतंस. ते आग पेटते अर्ध्या तासानं पेटतात ती. मग तुका माहिती आहे की आम्ही आपले व्हिडिओत बघतो बाबा ता सांगतो आमका काय माहिती. बाबलो काय दाखवीत राहतो. अरे ती ह्या काय पूनम मॅडम कुठे आहेत. खाली गेला. सध्या आज जबाबदारी सगळी तुझ्यावर होती एकट्यावर. पाय म्हणजे जेवणाचे केला ना नशीब. आपलं असंच नाही कोण कावचा नाही. तुझ्यासारखी सुगरण हाक की
मग ते पंचकृषी शोधून अगं, तू सापडणार बोलतात, नाही. तू तुझ्या अंगात मोडी आहे. तुझ्या सुगरणच नाही. होय काय शिजवशील तर साक्षीच्या घरात अगं वास असता त्याचं, तेव्हाच आमका कळतं आज काहीतरी तू काय करपून करणार? घातलंय. मी करतच नाही काय नाही. काय सांगता करपून घातली मूर्ख. त्याचंच वास येतात तिकडे. हो, बाकी त्यांचे काय वास बंगले आईकडे जाऊन येणार. मग चल काय गो होय स्टेडियम बिडियम बांधला असं मोठंच क्रिकेट खेळतात होय. कोण तू आणि गो? मग तू आणि नंदन? भारीच चुका केल्यास, पीच बीच मारलास एकदम. मॅची बिची भरवतास? तुमचा काय खरा नाही. ह्या कसला झाड गो? ह्या कवटीचा पेचा यात ता खय फुला उगत नावा बांध लावलास. या नशीब मी तर लावलंय नाही झाड. का या. पावसात धरतच मारण्याची दर दिवसाक मग बघूया एकदा ट्राय मारूया. सगळ्या खोटाच वाटता. 10-12 फुलं असतात या आता खोपीत काय हा? कोपीत टोपी लावते. हे पणच बघ. आंबो नाही आणि काजी येऊ नये. का जीव नाही. काजीची भाजी खालो वाटलास माका नाही, माका 100% माहिती होतं. पुण्यान त्या दिवशी माका सांगितलं आणि भाजी आम्ही खालाव आणि तू हय तोंड कोणी दिली? त्या दिवशीची खाली. मी काय प्रश्न माझा काय होतो, भाजी खालस काय, कोणी दिली आणि ह्यानी दिली? अरे मी असं प्रश्नच नव्हतो माझं, भाजी खालस की नाही ह्योच प्रश्न होतो. माका माहित आहे ना तू काय उत्तर देणार म्हणून मी प्रश्न विचारलाय. झाला आई तोंड कर, तोंड दाखव. अरे साधी बोई पुष्पाताई सगळ्यांना घेऊन खाई. पण ते काळीचे घर मोटरात टाकले जाते. जाऊ दे, एवढं तुका एक्सप्लेनेशन मागितलं नाही कोणी. खालस की नाही एवढंच प्रश्न होतं मला. ठीक आहे चालत. चल मग आता मी पण चाललोय घरात, मॉप टाईम झालं. बाग तुझी कधी काय दाखवेल असत नाही. ती बाग मी दाखवते. हां तुझी नाही खरं, ती पुणग्याची बाग आहे म्हटलं. पुणग्याक दाखवूच होय. तुका त्याच्यातला काय माहिती नसणार. उलट्या सुलट्या प्रश्न माका विचारित रवशी. उलटे सुलटे म्हणजे आता प्रश्न सरळ असतात, तुका ते उलटे सुलटे वाटतात. ते काम काय आम्ही काय करणार. शिमग्यातलं गोमू आपलं तात्पुरता तुर्तास जरा थांबलेलो, ब्रेक घेतला ना तो गोमून. आणि आता होय गोमून ब्रेकच घेतल्या ना, कार्डा भंगली तर ब्रेकच घेणार ना. आय होप व्हिडिओ लवकर येतील, कारण कार्ड जर रीड झालं तो येतीलच व्हिडिओ. तोपर्यंत इथे समय मित्रांनो भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय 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 बाय. तोपर्यंत ह्या गोमू बघा. तोपर्यंत ह्यो गोमू बघा. चला.